मागील निवडणुकीमध्ये अधिक मताधिक्यांनी बाळा भेगडे निवडून आले होते. या निवडणुकीत त्यांना दुप्पट मतांनी मावळातील मतदारांनी निवडून आणल्यास त्यांना राज्यमंत्री पदावरून बढती देऊन कॅबिनेट मंत्री करतो असं मत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलंय. तळेगाव दाभाडे येथे आयोजित मावळ विधानसभा मतदारसंघाच्या प्रचार निवडणूक सभेत ते बोलत होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भरसभेत आणखीन एका उमेदवाराला मंत्रीपद देण्याचं जाहीर केलंय. राज्यमंत्र्यांनी मावळ विधानसभेचे उमेदवार बाळा भेगडे हे भाग्यवान उमेदवार आहेत. मात्र यासाठी फडणवीस यांनी एक आठ टाकली आहे. गेल्या विधानसभेत 28,000 मतांनी विजयी झालेल्या भेगडेंना 56,000 मतांनी विजय मिळवावा लागणार आहे, तरच त्यांची वर्णी राज्यमंत्री पदावरून कॅबिनेट मंत्रीपदी लागणार आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, मोदीजींच्या नेतृत्वामध्ये एक मजबूत राष्ट्र तयार होत आहे. त्यांच्या सोबतीनं एक समृद्ध महाराष्ट्र तयार करायचा आहे. या समृद्ध महाराष्ट्राकरता शिवबाच्या भूमीतून या मावळातून शिवबाचा एक मावळा मला हवा. मी तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो, बाळा भेगडेला 21 तारखेला तुम्ही रेकॉर्ड मतांना निवडून द्या. बाळा भाऊ मागच्या वेळी 28,000 मतांना आले होते, यावेळी जर तुम्ही बाळा भाऊला 56,000 मतांनी निवडून दिलं तर बाळा भाऊला राज्यमंत्री नाही मंत्री म्हणून मी या ठिकाणी पाठवेन, एवढंच आपल्याला आश्वासित करतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.